अभिनंदन। आज या ठिकाणी शेतकरी कांदा पिकवत असताना त्या कांद्याला, महाराष्ट्राच्या कांद्याला कापड घालताना तर माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण विधानसभेमध्ये सुद्धा कांद्याच्या प्रश्नावर चांगल्या प्रकारे पेरगी देण्याचे कारण झाले का आमच्या कांद्याच्या बाजाराचा प्रश्न आज या ठिकाणी बनेल। आज महाराष्ट्रामध्ये लोक पार्ले तालुक्यामध्ये प्रातिनिधिकांमध्ये गिराईक नाही याचं कारण असं का शेतकऱ्याकडे पैसाच राहिलाय। आज शेतकरी संपूर्ण पाठिंबा दर्शवण्यासाठी या सरकारचं करायचं काय? या ज्या आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या डोळ्यातून अश्रू निघतंय गाडी करायला पैसा नाही बाबाची वाडी माझी वाडी त्याला रस्ता रोको करावा लागला। शेतकऱ्यांच्या भावना एकच आहे की माझ्या कांदा पिकाला बाजार मिळाला पाहिजे। माझ्या मतदारसंघाचा जर विचार केला, पूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी कमी पाण्यावर जे पीक येतं ते म्हणजे कांदा, आणि माझ्या कांदा पिकाला इतके त्या ठिकाणी बाजारभाव गडाडलेले आहे। शेतकऱ्याची जर पट्टी पाहिली आजची परिस्थितीमध्ये 1 रुपया पट्टी येते, 2 रुपये पट्टी येते। ही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही। तर आमचं या आंदोलनाच्या द्वारे आमची एकच मागणी आहे की शेतकऱ्याने आमच्या कांदा पिकाला हमी भाव द्या, निर्यात त्या ठिकाणी निर्यात चालू करा, ही आमची मागणी आहे। मी काल परवा अधिवेशनामध्ये सुद्धा हाच प्रश्न उपस्थित केला, पण उपस्थित प्रश्न करून सुद्धा आजपर्यंत सरकारने कुठली हालचाल केलेली नाही। त्यामुळे आमची हीच मागणी की माझा शेतकरी वाचला पाहिजे। शेतकरी जर वाचला तर देश वाचणार आहे। मात्र तुम्ही आंदोलन करत असताना या ठिकाणी तहसीलदार किंवा वरिष्ठ अधिकारी जे ते आलेले नाहीत, काय नेमकी भावना? आम्ही आंदोलन, एखादा तालुक्याचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आंदोलन करतो, ते आंदोलन करीत असताना मी 8 दिवसापूर्वी पत्र दिलं, तरी महसूल विभागातील कुठलाही अधिकारी, जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहिला नाही। याचा अर्थ की हे आंदोलन सुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचं आंदोलन सुद्धा चिरडून काढलं पाहिजे, ही आम्हाला ही भावना आहे। एकंदरीत पुढची भूमिका काय असणार आहे जर सरकारने आपल्या मागण्या मान्य? जर सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केला, आमच्या कांदा पिकालाच हमी भाव दिला नाही, नाफेड चालू केलं नाही, निर्यात चालू केली नाही, तर आमचं आंदोलन त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा आम्ही येत्या काळात करू। आमची पूर्ण दाबाने लाईट सुरळीत चालू झाली नाही। आमच्या शेतकऱ्यांचा ट्रान्सफॉर्मर जळाला तर 15-15 दिवस ट्रान्सफॉर्मर मिळत नाही। तो जर ट्रान्सफॉर्मर वेळ मिळाला नाही, पूर्ण दाबाने लाईट मिळाली नाही, तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, कारण आम्ही शेवट शेतकऱ्यांचे आमदार आहे। आमच्यासाठी शेतकरी जगला पाहिजे, ही सगळ्यात आमची महत्त्वाची भूमिका आहे।